सत्यनारायणाचा प्रसादाचा शिरा कसा असावा? तर बिलकुल असाच. श्रावण महिना, देवाचं पूजन, नैवेद्याची लगबग आणि नैवेद्याच्या ताटातला हा साजूक तुपाने नटलेला छान मौसूत लुसलुशीत तरीही दाणेदार प्रसादाचा शिरा पाहिला की मन प्रसन्न होतं आणि हा प्रसाद घेतल्यानंतर पुन्हा एकदा घ्यावासा वाटतो. पण असा शिरा घरी बनवताना अनेकदा रवा कच्चा राहतो, शिरा कोरडा किंवा चिकट होतो. मग नेमकं चुकतं कुठे? तर मंडळी, आजची ही रेसिपी खास तुमच्यासाठीच आहे. प्रत्येक जिन्नसाचं अचूक प्रमाण, रवा भाजण्याची योग्य पद्धत आणि शिरा एकदम चविष्ट होण्यासाठीच्या टिप्स आणि ट्रिक्स आज मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग सत्यनारायणाचा प्रसादाचा शिरा सव्वाच्या मापात बनवूया. नमस्कार, आस्वाद किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. प्रसादाचा शिरा करण्यासाठी आपल्या घरात जी मध्यम आकाराची वाटी असते ना, त्याच वाटीच्या प्रमाणाने सर्व साहित्य हे सव्वाच्या प्रमाणात घ्यायचं आहे. सव्वा वाटी म्हणजे काय? तर 1 वाटी पूर्ण आणि त्यावर पाव वाटी अधिक. सर्वप्रथम एका भांड्यात हे सव्वा वाटी पाणी आणि सव्वा वाटी दूध घेऊन चांगलं गरम करत ठेवायचं आहे. दूध गरम होतंय तोपर्यंत एका पसरट आणि जाड बुडाच्या कढईमध्ये सव्वा वाटी तुपापैकी पाव वाटी तूप घेऊन ते हलकेसे गरम झाले की त्यात 7 बदामाचे काप, 7 काजूचे काप, 2 चमचे मनुके आणि 2 चमचे चारोळी घालून मंद आचेवर मिनिटभर तळून घ्यायचं आहे. आणि हे बघा, असं हवंय आपल्याला. आता हे तळलेले ड्रायफ्रुट्स काढून घेऊया. मग यामध्ये हे उरलेले 1 वाटी तूप ऍड करूयात. तूप हे चांगलं गरम झालं की गॅस कमी करून त्यात सव्वा वाटी जाड रवा घालायचा आहे. शिरा चिकट न होता छान मोकळा, सळसळीत आणि हलका फुलका होण्यासाठी हा रवा 3 मिनिटांपर्यंत मंद आचेवर छान भाजून घ्यायचा आहे. आता बघा, हा रवा अर्धवट भाजत आलेला असतानाच यामध्ये ही मॅश केलेली 2 वेलची केळी घालायची आहे. यामुळे केळ्याचा ओलावा आणि गोडवा रव्यात छान मिसळतो. ते चांगले तळले जातात, त्यामुळे ते काळे पडत नाही आणि जो शिरा तयार होतो ना, तो छान मौसूत लुसलुशीत राहतो. केळी घातल्यावर मंद आचेवर 4 मिनिटांपर्यंत हा रवा सतत परतत राहून छान भाजून घ्यायचा आहे. रवा भाजतोय तोपर्यंत इकडे आपलं दूध आणि पाण्याचं हे मिश्रण बघा छान खळखळून उकळी आली आहे. बघा, आता गॅस बंद करायचा आहे. 4 मिनिटे झाली आहेत बघा. रवा काय मस्त फुलला आहे. रवा आणि केळीचा हा सुगंध शिऱ्याला आता अप्रतिम चव देणार आहे. आता गॅसची फ्लेम कमी ठेवून हे दूध आणि पाण्याचं मिश्रण थोडं थोडं करून हळुवारपणे घालत ढवळत राहायचं आहे, म्हणजे त्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. अगदी मिनिटभरातच बघा, रव्याने दूध आणि पाणी चांगलं शोषून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवून साधारण 4 मिनिटं मंद आचेवर वाफ काढायची आहे. फक्त एकदा मध्ये परतून घ्यायचं की जेणेकरून ते खाली लागणार नाही. या स्टेपमुळे रवा हा छान शिजतो, फुलतो, मऊ आणि लुसलुशीत होतो. 4 मिनिटे झाली आहेत. ह्या स्टेजवर रव्यामध्ये ही सव्वा वाटी साखर घालून मंद आचेवर चांगली मिक्स करायची आहे. साखर विरघळली की यावर झाकण ठेवून 3 मिनिटं वाफ काढायची आहे. 3 मिनिटांनंतर बघा, छान तूप सुटलंय ना, म्हणजेच रवा हा चांगला शिजला आहे. मस्त असा दाणेदार, अजिबात चिकट नसलेला प्रसादाचा शिरा दिसतोय ना. थोडंसं हलवून घेतलं की शेवटी यामध्ये हे तळलेले ड्रायफ्रुट्स आणि 1 चमचा वेलची पूड घालून छान मिसळून घ्यायचा आहे. एकदा का हे सर्व जिन्नस चांगलं मिक्स झालं की गॅस बंद करून तुळशीची पाने घालायची आहे. सव्वा वाटी ह्या प्रमाणात बनवलेला हा प्रसादाचा शिरा पानामध्ये वाढण्यासाठी 6 लोकांना पुरतो किंवा 6 वाटी भरतो. आणि प्रसाद म्हणून द्यायचं असेल तर 25 लोकांना हे प्रमाण परफेक्ट आहे. तर असा हा सव्वाच्या मापात केलेला सत्यनारायणाचा प्रसादाचा चविष्ट आणि दाणेदार शिरा. मऊपणा असा की तोंडात विरघळेल, गोडवा असा की पुन्हा एक घास घ्यावासा वाटेल आणि सुगंध असा की प्रसाद वाढण्याआधीच सगळ्यांना त्याची चाहूल लागेल. रेसिपी कशी वाटली मला कॉमेंट्स मध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तसंच आपल्या आस्वाद किचन मराठीला सबस्क्राईब नक्की करा.